गुड मॉर्निंग. आता गुड आफ्टरनून होईल आणि थोड्याच वेळात मी दाखवणार आहे तुम्हाला खेकड्याचं कालवण मालवणी पद्धतीत जसं केलं जातं. तर माझ्याबरोबर एक काकी आहेत, त्या करणार आहे. पूर्वतयारी मी करून देणार आहे त्यांना, पूर्ण साहित्यांची. फक्त मी व्हिडिओ शूट करणार आहे आणि त्या फोडणीला घालणार आहे. आणि खूप छान असा रस्सा खेकड्यांचा आपल्याला पावसाळ्यात खायला म्हणून हा रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तो रेसिपी पूर्ण बघा आणि येस ब्लॉग आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच रेसिपी आणि नवीन नवीन गोष्टी माझ्या चॅनलवर बघायला भेटतील. हाय फ्रेंड्स, आज मी डायरेक्ट तुमच्याबरोबर खेकडा मसाला रेसिपी शेअर करणार आहे. आणि हे गावावरनं आलेले खेकडे आहे. सो त्याला मीठ मसाला लावून फोडणी देऊन हे खेकडे पाठवून दिलेत माझ्या सासूबाईंनी गावावरनं. त्याच्यामध्ये मी वाटप टाकणार आहे आणि ते वाटपाची तयारी मी केलेली आहे. कांद्या खोबऱ्याचं वाटण आणि आलं आणि लसूण 10-1 पाकळ्या टाकलेल्या आहे आणि अर्धा इंच आलं. हे मिश्रण आहे ते पाणी घालून बारीक बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे मी जर्मनचा टोप घेतला आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल थोडं जास्त टाकायचं कारण की तरी यायला हवी आणि त्याप्रमाणे मी तेल टाकलेलं आहे. आणि येस, ज्यांना तेल जास्त पसंत नाही आहे, अवॉइड करतात, त्यांनी कमी तेल टाकलं तरी काही हरकत नाही आहे. आणि इथे काकी करतायत आणि त्या माझ्यासाठी आलेल्या होत्या आणि मी व्हिडिओ शूट करत होती. तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत आणि हा कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता पण गावचा आहे, तो सासूने पाठवून दिलेला होता मला, तोच कढीपत्ता मी त्यात टाकलेला आहे. त्याच्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरलेला तो टाकायचा आहे आणि लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. फोडणी ही मस्तपैकी अशी तडतडली पाहिजे आणि येस, फोडणी तुमची चांगली बसली तर तुमचं पूर्ण रस्सा हा छान होणार आहे. आणि येस, त्याच्यामुळे लाल आता कांदा करून घेतो आहे आम्ही. कांदा लाल झाल्यानंतर बाकीचे मसाले टाकून घ्यायचे आहेत. आता हा लाल तिखट मालवणी मसाला आहे तो 2 चमचे टाकले आहेत, कारण की ऑलरेडी पहिला मम्मीने गावावरनं पाठवून त्यामध्ये मसाला टाकला होता. त्याच्यानंतर कश्मीरी मिरची टाकली आहे 1 चमचा, गरम मसाला पण 1 चमचा टाकला होता. मला झणझणीत आवडतं त्यानुसार मी मसाले टाकले आहे. आता त्यामध्ये आपण टाकणार आहे कांद्या खोबऱ्याचं वाटण, जे आपण पहिलं वाटलं होतं ते चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जसं आपल्याला आवडतं तसं आपण करायचं आहे वाटप टाकून. कोणाला पातळ आवडतं, कोणाला घट्ट आवडतं. सो मला रस्सा असा पिऊन खायला आवडतं, तो मी पातळच केलेला आहे. आता खेकडे जे दाखवते मी ते बाजूला काढले, ते वाटून घेणार आहेत ते डेंगे. आणि येस, हे एवढे मोठे मोठे डेंगे होते आणि खायला तर खूप मस्त लागतात. हे वाटून घेतलेले डेंगे आहेत ते आपण गाळणीने गाळून घ्यायचे, कारण की तो चोथा राहतो आणि येस, त्याचा रस असतो, त्याची टेस्ट खूप छान लागते कालवणामध्ये, त्यामुळे ते गाळून घ्यायचं आहे. आणि ह्या काकी आपल्या देवगडच्या आहेत. देवगड समुद्र किनाऱ्याच्या बाजूला स्थायिक आहे त्यांचं गाव. काय हो गावचं नाव? कुंकेश्वर. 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 आता मासे केव्हा असणार? आता या झाल्या गणपती झाल्या. अच्छा, गणपती झाल्यावर मासे येणार. मग ह्या आपल्या काकी आहेत. केव्हा काय काम असेल तर मी त्यांनाच बोलवते, माझ्या सासूबाईच्या मैत्रिणी.